नमस्कार, पार्वेताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर दिवाळी फराळामध्ये मी पहिला पदार्थ माझा बेसनाचे लाडू बनवणार आहे। तर त्यासाठी मी हे 2 वाट्या बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे। त्यासाठी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, 1 वाटी तूप घेतलेलं आहे, थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे सजावटीसाठी थोडेसे बदाम आणि टरबूज बी मनुके घेतलेले आहेत, वेलची पूड आणि यामध्ये थोडासा रवा वापरणार आहे। तर साहित्य पाहिलेलं आहे, आपण कृतीला सुरुवात करू। गॅसवर मी जाड बुडाची कढाई घेतलेली आहे, कारण बेसन पीठ आपल्याला 10 ते 15 मिनिटं भाजून घ्यायचे, त्यासाठी जाडच म्हणजे बुडाची कढाई वापरा। आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहता असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। कढाईमध्ये सुरुवातीला मी 3 चमचे तूप टाकणार आहे। आता यामध्ये हे बेसन पीठ टाकून घेणार आहे। बेसन पीठ नेहमी चाळून घ्यायचं अगोदर एकदा। आता हे कमी गॅसवर मस्त छान खमंग भाजून घ्यायचं। आता यामध्येच मी माझी ही टीप आहे की रवा वेगळा भाजण्यापेक्षा यामध्येच हे बेसन पीठ भाजताना आता एका वाटीला मी 2 चमचे असं प्रमाण वापरणार आहे। तर हे 2 वाट्या घेतलेले, त्यामुळे यामध्ये आता हे 4 चमचे रवा वापरणार आहे। तर हे दोन्ही मिक्स करून चांगलं आता व्यवस्थित भाजून घ्यायचं। 5 मिनिटं झालेले आहेत बेसन पीठ भाजून। आता यामध्ये मी परत 2-3 चमचे तूप टाकणार आहे। तूप थोडं थोडं टाकून बेसन पीठ छान भाजून घ्यायचं। एकदाच तूप पण टाकायचं नाही आणि फुल गॅसवर पण बेसन पीठ भाजायचं नाही। थोडीशी मेहनत लागते बेसन पीठ भाजायला, पण बेसन जर व्यवस्थित भाजलं तर तुमचे लाडू एकदम परफेक्ट म्हणजे की टाळूला बिलकुल चिटकणार नाहीत। त्यासाठी कमी गॅसवरच आणि छान भाजा म्हणजे बेसन। आता हे बेसनला परत मी 5 मिनिटं भाजून घेणार आहे। या ठिकाणी परत 5 मिनिटं बेसन भाजून घेतलेलं आहे मी। तर पूर्ण 15 मिनिटं लागलेले ते बेसन भाजायला। आता बेसन पीठ हे पूर्ण तूप सोडत आहे, म्हणजे एकदम बरोबर परफेक्ट बेसन पीठ भाजलेलं आहे। आता हे याच प्रमाणामध्ये असं भाजून घ्यायचं आणि थोडासा कलर पण चेंज झालेला आहे बेसन पिठाचा। कधी पण लाडू करताना तुम्ही गावरान तुपामध्येच लाडू करा, खूप छान चवीला छान लाडू होतात हे। आता हे खाली उतरून मी थंड करून घेणार आहे। बेसन पीठ मी ताटात काढून घेतलेलं आहे। हे आता थंड करायला बाजूला ठेवून देऊ। बेसन थंड होते तोपर्यंत आपण साखर काढून घेऊ मिक्सरला। तर 2 वाटी बेसन पिठासाठी मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे। आता हे मिक्सरला वाटून घेणार आहे। या ठिकाणी साखर मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे आणि बेसन पीठ पण थंड झालेलं आहे। आता यामध्ये मी वेलची पूड टाकणार आहे। शेवटी टाकायची वेलची पूड, म्हणजे त्याचा स्वाद छान राहतो त्यामध्ये। थोडेसे बदामाची पूड टाकणार आहे। तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात तुम्ही ते वापरू शकता। आणि यामध्ये मी थोडंसं सुकं खोबरं वापरणार आहे, कारण आमच्याकडे यामध्ये आवडते। तुम्हाला जर नसलं आवडत तर तुम्ही वापरू नका। आता हे मिक्स करून यामध्ये ही वाटून घेतलेली साखर टाकणार आहे। आता ही साखर पण मिक्स करायची। साखर कधीही बेसन पीठ थंड झाल्याच्या नंतरच मिक्स करायची, नाहीतर परत पुन्हा हे सारण पातळ होईल तुमचं गरम गरम याच्यामध्ये जर वापरली तर। या ठिकाणी असं हाताने मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे। अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे हे। आता याचे जसे तुम्हाला छोटे मोठे लाडू पाहिजे तुम्ही त्या आकारात बनवू शकता। मी असे छोटे छोटेच लाडू बनवणार आहे। तर हे लाडू बनवताना काही नाही, फक्त बेसन पीठ भाजल्याच्या नंतर गरम बेसन पीठमध्ये साखर नाही टाकायची, म्हणजे लाडू व्यवस्थित होतात। तर अशा प्रकारे लाडू तयार झालेले आहेत। 2 वाटी बेसन पिठापासून मध्यम आकाराचे 19 लाडू तयार झालेले आहेत। खूप साध्या आणि सिंपल पद्धतीने मी हे लाडू केलेले आहेत।
तुम्ही नक्की या पद्धतीनं करून बघा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.